गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग सर। यस्टरडे वी आर कम टू द ब्रेक इवन पॉइंट। ब्रेक इवन पॉइंट इन यूनिट्स एंड ब्रेक इवन पॉइंट्स इन रुपीज। द फॉर्मूलाज रिगार्डिंग द बीईपी वी हैव ऑलरेडी डिस्कस्ड। नाउ गिव अनदर हेडिंग regarding the BEP. BEP under various requirements into that number one, BEP after incurring additional fixed cost due to expansion next line BEP into bracket in units is equal to BEP into bracket units bracket complete and is equal to present fixed cost plus additional fixed cost upon contribution per unit. So only additional fixed cost concept is added, otherwise BEP in units formula as above is the same. Then number two, BEP for multiple product formula BEP is equal to total fixed cost upon overall PV ratio. And next line, overall PV ratio is equal to total contribution from different products upon total sales from different products. Number three, BEP when there is
A change in the selling price. A change in the selling price. Next line formula. BEP in units is equal to BEP in units is equal to fixed cost upon पुन्हा एक वेरिएबल कॉस्ट पर युनिट पुन्हा अपॉन करा अपॉन न्यू सेलिंग प्राइस पर युनिट Next number 4. BEP when there is a change. BEP when there is a change in variable cost. Formula is BEP in units is equal to BEP in units is equal to fixed cost upon new variable cost per unit upon selling price per unit. पहिला फिक्स्ड कॉस्टला मेन अपॉन आहे आणि त्याच्यानंतर न्यू व्हेरिएबल कॉस्ट पर युनिट अपॉन सेल्स प्राइस पर युनिट हे सब अपॉन आहेत. नंबर 5. शटडाऊन SHUTDOWN शटडाऊन पॉइंट्स युनिट्स इज इक्वल टू फिक्स्ड कॉस्ट माइनस शटडाऊन कॉस्ट अपॉन कॉन्ट्रीब्यूशन पर युनिट Next number द्या. आता आपला मेन ह्याच्यामध्ये ब्रेक इव्हन पॉइंटला कितवा नंबर दिला होता? 4 नंबर दिला. 5 नंबर का 4. बरं, पुढचा नंबर द्या आता. 5 दिलेलं सर. 5 च्या नंतर 6 नंबर द्या. नेक्स्ट नंबर 6. ब्रेक इवन पॉइंट और ब्रेक इवन इन कैश ब्रेक इवन पॉइंट नका घेऊ ब्रेक इवन इन कैश अंडरलाइन इट इज द पॉइंट
in the level of activity, in the level of activity, where total cost is equal to, where total cost is equal to total sales, it is the output below cash break even, because of which the producer could be in real difficulty for calculation of cash break even, fixed costs are divided into two categories, next line la Roman one, fixed cost incurred in cash, such as salaries, comma, rent, insurance, pratyekanantar comma dya, rent, insurance, power, telephone charges, etc. And Roman 2, fixed costs which do not require immediate cash, such as depreciation, deferred revenue expenditure, goodwill written off, notional fixed costs, etc. आता याचा फॉर्मुला पुढच्या लाईनला घ्या. कॅश पीपी इंटू ब्रॅकेट युनिट्स, कॅश बीपी इंटू ब्रॅकेट युनिट्स, bracket complete, is equal to cash fixed cost upon cash contribution per unit. Next line, cash BEP
into bracket in rupees, cash BEP into bracket in rupees is equal to cash fixed cost upon PV ratio. Main number seven. Margin of safety. आणि हे लास्ट आहे, त्याच्यानंतर आपण प्रॉब्लेमला सुरुवात करू. मार्जिन ऑफ सेफ्टी मार्जिन ऑफ सेफ्टी इंडिकेट्स द स्ट्रेंथ STRENGTH financial position, the strength of a business. Full stop. High margin of safety indicates that profits will be earned even if there is a fall in the selling price. Stop. On the other hand, if the margin of safety is low or small. A decline in sales value will be a matter of great concern to the management. म्हणजे ही विचार करण्यासारखी गोष्ट असते. मॅटर ऑफ ग्रेट कन्सर्न टू द मॅनेजमेंट. स्टॉप. इन सच केस ऑर सिच्युएशन management may require to take the following decisions. Next line, number one, Roman one kara. Increase the selling price. Roman two. Increase the level of activity. Roman three.
reduce fixed cost Roman 4, reduce variable costs Number 5, substitute the existing product with more profitable product. Next line, margin of safety is also known as capital akshara madhe M oblique S, which is the excess of actual sale of production volume over the break even point. Stop. The formulas of margin of safety Next line, ms in units is equal to sales units minus break even units yalach madhe or ms in units is equal to profit upon contribution per unit. Next line la, ms in rupees or value, ms in rupees or value next line la, ms in rupees or value is equal to actual sales minus break even sales yala madhe or is equal to ms in value or rupees is equal to same kala rahil is equal to profit upon contribution per unit multiplied by selling price per unit yala puna or is equal to
profits upon PV ratio, profits upon PV ratio developer or is equal to MS in units multiplied by selling price per unit. Selling price per unit. Paragraph kara parat. If the margin of safety is large, if the margin of safety is large, the business prospects are strong, व्यवसायाची प्रगती चांगली होते, the business prospects are strong, as against this, याच्या विरुद्ध असेल तर, as against this, if the margin of safety is small, if the margin of safety is small, the business prospects are weak. The business prospects are weak. Objective साठी हे चांगले लक्षात ठेवा. If the margin of safety is large, तो तुम्हाला तीन चार पर्याय दिले जातील. The prospect of business is strong. पुन्हा वेगवेगळे पर्याय तिथे काय पण घातले जातील. फक्त तुम्हाला मार्जिन ऑफ सेफ्टी लार्ज असेल तर प्रॉस्पेक्ट ऑफ बिझनेस इज स्ट्रॉंग एवढं लक्षात ठेवायचं. आणि याच्या विरुद्ध मार्जिन ऑफ सेफ्टी इज स्मॉल असेल तर प्रॉस्पेक्ट ऑफ बिझनेस इज वीक. येथे डबघायला आलेलं किंवा उताराला लागलेलं असं असेल. स्टॉप द्या. द मार्जिन ऑफ सेफ्टी इंडिकेट्स, द मार्जिन ऑफ सेफ्टी indicates the profitability stop. The margin of safety could be improved, वाढवली जाते, could be improved by increasing the selling price which ultimately improves sales revenue or by reducing the cost. Now take the problem. छोट्या छोट्या प्रॉब्लेम पासून मोठ्या प्रॉब्लेम कडे आपण थोडस जात जाऊ. फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन, फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन, कॅल्क्युलेट पीव्ही रेशियो, P/V ratio BEP
and the margin of safety. And the margin of safety. Next, lambda. Sales. Somewhere left, which are rupees 1 lakh. Next, fixed cost, ₹20,000, and variable cost, ₹60,000. तो आपले फक्त फॉर्मुले व्यवस्थित पाठ असले पाहिजेत. नेक्स्ट लाइन ला घ्या. नंबर वन, कॅल्क्युलेशन ऑफ पी व्ही रेशो. नेक्स्ट लाइन ला फॉर्मुला घ्या. पी व्ही रेशो इज इक्वल टू S minus V, selling price minus variable cost, S minus V, upon S multiplied by 100. सगळ्यात सोपा फॉर्म्युला, पी व्ही रेशियो इज इक्वल टू S minus V अपॉन S मल्टीप्लाइड बाय 100. आता हे फक्त फॉर्म्युला त्याच्यामध्ये आकडे भरायचे. नेक्स्ट लाईनला इज इक्वल टू सेल्स आपल्याला दिलेले आहेत 1 लाख मायनस व्हेरिएबल कॉस्ट 60,000 अपॉन यस पुन्हा 1 लाख मल्टीप्लायर बाय हंड्रेड म्हणजे 1 लाख वजा 60,000 अपॉन 1 लाख गुणिले 100. इज इक्वल टू पुढच्या लाईनला चाळीस वजा म्हणजे अपॉन 1 लाख गुणिले 100. किती येतं पर्सेंटेज? 40%. So PV ratio in this problem is 40%. Number two, BEP is equal to त्याचा फॉर्म्युला आहे फिक्स्ड कॉस्ट अपॉन पी व्ही रेशो. फॉर्म्युले लक्षात असले की काहीच कॅल्क्युलेशनला अडचण येत नाही, फक्त आकडे भरायचे असतात. नेक्स्ट लाईन, नाउ फिक्स कॉस्ट गिवन इन द प्रॉब्लेम इज 20,000 अँड द पी व्ही रेशो कम्स 40%. 20,000 अपॉन 40% इज इक्वल टू 500 नाही, याचा आता वेगळ्या पद्धतीने करायचंय. 20,000 पुढच्या लाईनला घ्या. 20,000 इंटू 100 अपॉन 40, 40% 100 अपॉन 40 करायचं. 20,000 इंटू 100 अपॉन 40 इज इक्वल टू 50,000. आन्सर इज 50,000. पुढचा विचारलाय मार्जिन ऑफ सेफ्टी. त्याचा फॉर्म्युला एम एस इज इक्वल टू ऍक्च्युअल सेल्स मायनस बीईपी. नेक्स्ट लाईन, ऍक्च्युअल सेल्स 1 लाख, BEP 50,000,
1 लाख वजा 50,000 इज इक्वल टू 50,000। याला और दुसरा फॉर्मुला वापरूया, एमएस इज इक्वल टू प्रॉफिट अपॉन पेवी रेशो, प्रॉफिट अपॉन पेवी रेशो सॉरी प्रॉफिट है फिक्स्ड कॉस्ट अपॉन पीवी रेशियो, फिक्स्ड कॉस्ट अपॉन पीवी रेशियो इज इक्वल टू फिक्स्ड कॉस्ट दिली 20,000 भागिले 40%, म्हणजे पुन्हा इज इक्वल टू 20,000 गुणिले 100/40 इज इक्वल टू 50,000 इज इक्वल टू 50,000। फक्त एक छोटा लिहून घ्या प्रॉब्लेम, फ्रॉम द फॉलोइंग डेटा कैलकुलेट नेक्स्ट लाइन नंबर 1 पीवी रेशियो नंबर 2 प्रॉफिट व्हेन सेल्स आर ₹20,000 नंबर 3 न्यू ब्रेक इवन पॉइंट इफ सेलिंग प्राइस इज Reduced by 20%. Next line la. Fixed expenses, 4,000. And break even point, ₹10,000। छोटा है लगेज घेऊ आपण, वेळ आहे अजून। ब्रेक इवन पॉइंट ₹10,000। तो नेक्स्ट लाइन ला घ्या, पीवी रेशियो नंबर 1 त्याचा फॉर्मुला पीवी रेशियो इज इक्वल टू फिक्स कॉस्ट अपॉन ब्रेक इवन सेल्स मल्टीप्लायड बाय 100, फिक्स कॉस्ट अपॉन ब्रेक इवन सेल्स मल्टीप्लायड बाय 100। माहिती कशी दिली त्याच्यावरून रेशियोचं फॉर्मुला वेगळ्या पद्धतीने वापरायचा आहे। इज इक्वल टू आता फिक्स कॉस्ट दिलेले 4,000 अपॉन ब्रेक इवन पॉइंट 10,000 मल्टीप्लाइड बाय 100 सो परसेंटेज इज इक्वल टू 40%। नंबर 2 जसं दिलेलं आहे तसंच लिहून काढा, प्रॉफिट
when sales are rupees 20,000 is equal to त्याचा फॉर्म्युला आहे कॉन्ट्रीब्युशन मायनस फिक्स कॉस्ट. कॉन्ट्रीब्युशन मायनस फिक्स कॉस्ट आता कॉन्ट्रीब्युशन कसं काढायचं ते नेक्स्ट लाईनला घ्या. कॉन्ट्रीब्युशन इज इक्वल टू contribution is equal to forty percent of 20,000 ये into bracket मध्ये घ्या 40% of 20,000 minus fixed cost दिलेले 4,000 आता 20,000 40% is equal to 8,000 वजा 4,000 next line ला is equal to 4,000 रुपीज 4,000. तीसरा दिलेला आहे न्यू नंबर 3 न्यू पीव्ही रेशियो इज इक्वल टू न्यू सेलिंग प्राइस माइनस वेरिएबल कॉस्ट. न्यू सेलिंग प्राइस माइनस वेरिएबल कॉस्ट अपॉन न्यू सेलिंग प्राइस मल्टीप्लाइड बाय 100 नेक्स्ट लाईनला आता न्यू ब्रेक इव्हन पॉइंट इफ सेलिंग प्राइस इज रिड्यूस बाय 20% असं दिलेलं आहे. याच्यामध्ये न्यू सेलिंग प्राइस नेक्स्ट लाईनला घ्या 100 मायनस 20 इंटू ब्रॅकेट मध्ये घ्यायचं आहे 100 मायनस 20 ब्रैकेट कंप्लीट माइनस 60 अपॉन 100 माइनस 20 गुणिले 100 आता 100 कसे आले. आता तुमच्याकडे सेलिंग प्राइस प्रॉफिट वेन सेल्स आर रुपीज 20,000 दिलेल्या आहेत. फिक्स कॉस्ट 4,000 दिलेला आहे. ब्रेक इव्हन पॉइंट 100 दिलेला आहे. आता ब्रेक इव्हन पॉइंट 10,000 त्या पद्धतीनं जर आपण त्याच्या संख्या उडवल्या 4,000 आणि 10,000 एक एक संख्या उडव 0,0 उडवत गेले की मग ते 10 रुपये जे शिल्लक राहतात त्याच्यात 100 रुपये इकडचे 0 राहतात त्या पद्धतीने घ्यायचे. पुढच्या प्रॉब्लेम मध्ये पुन्हा क्लॅरिफिकेशन होईल. पुढे लिहा 80 वजा 60
100 वजा 20 म्हणजे 80 मायनस 60 अपॉन 80 100 वजा 20 80 गुणिले 100 इज इक्वल टू 80 वजा 20 ये 60 आले 20 20 अपॉन 80 गुणिले 100 म्हणजे 25%. आणि पुढे त्यालाच आणखीन फॉर्म्युला घ्या, न्यू ब्रेक इव्हन पॉइंट इज इक्वल टू न्यू ब्रेक इव्हन पॉइंट इज इक्वल टू फिक्स्ड कॉस्ट अपॉन न्यू पीव्ही रेशो. फिक्स्ड कॉस्ट अपॉन न्यू पीव्ही रेशो आता फिक्स्ड कॉस्ट दिले 4000 अपॉन पीव्ही रेशो आला 25%. गुणिले 4000 भागिले 25% म्हणजे पुढे म्हणा इज इक्वल टू 4000 गुणिले 100 अपॉन 25 इज इक्वल टू 16000. तर असे थोडेसे काही टोकताळे लक्षात घेऊन आपल्याला त्याची किंमत ठरवावी लागते. बाकीचे नंतर प्रॉब्लेम बघू आणि ह्याच्या प्रॉब्लेम संपल्यानंतर मला वाटतं आज 23 तारीख आहे, आज 18 दिवसापर्यंत आपण लेक्चर घेत राहणार आहोत. 30 तारीख आपलं टार्गेट आहे. तुमची एक्झाम मला वाटतं 10 नंतर पुढे कधीतरी लागेल. 10-12 दिवस तुम्हाला मधला गॅप मिळेल. आणि परीक्षा ऑनलाईन होणार आहेत हे काल उदय सामंत शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलंय. FYSY TY सगळ्यांच्या आपले FYSY चं तर टाइम टेबल 3 मे पासून आहे. मध्ये जर समजा त्यांची काही गाईडलाईन्स आल्या, पूर्वीच्या गाईडलाईन्स आहेत 20 तारखेच्या आत 20 मे पर्यंत TY च्या एक्झाम संपवायच्या आहेत. आपण जर 10 सुरू केल्या तर आपले 6 पेपर आहेत, 16 तारखेपर्यंत संपतील आणि 20 तारखेपर्यंत आम्ही मार्क्स त्यांना विद्यापीठाकडे ऑनलाईन भरून पाठवू शकू. त्यामुळे 30 तारीख हे आपले टार्गेट आहे. मार्जिन ऑफ सेफ्टी नंतर दुसरा एक आणखीन एक छोटासा टॉपिक आहे, तो थेरी आणि प्रॅक्टिकल प्रॉब्लेम असा आहे. त्यामुळे काहीच राहून गेलं असं व्हायला नको. त्यामुळे 30 तारखेच आपलं टार्गेट आहे. आता मध्यंतरी फिनान्शियल अकाउंटिंगचा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप हा टॉपिक सुरू केलेला आहे, तो देखील तुम्हाला लिहून देईन, कारण तो अमलगमेशनचाच एक पार्ट आहे. अमलगमेशन मध्ये जसं रिलायझेशन अकाउंट न्यू कंपनी अकाउंटच्या ऐवजी तर LLP येणार, नंतर कॅश ऑर बँक अकाउंट, नंतर इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट काय असतील ते, हे सिमिलर टू अमलगमेशन असल्यामुळं त्याच्यामध्ये थेअरी पार्ट लिहून दिल्यानंतर प्रॉब्लेम कॅल्क्युलेशन ऑफ PCCM आहे, लमसम मेथड, नेट असेट मेथड, नेट पेमेंट मेथड आणि इंट्रॅन्जिक व्हॅल्यू मेथड. आपला बॅलन्स शीट वगैरे तयार करायचं झालं तरी व्हर्टिकल फॉर्म ऑफ बॅलन्स शीट जो आपला ठरलेला फॉर्मॅट आहे त्यानुसार त्याच्या अकाउंटिंग नोट्स ह्या सगळ्या त्याच पद्धतीनं करायच्या आहेत. त्यामुळे अकाउंट्स त्याला 1-2 पिरियड दिले तर बास होतील आणि आता राहिलेले मला वाटतं मार्जिनल कॉस्टिंग उद्या शनिवार आहे, शनिवार सोमवार मार्जिनल कॉस्टिंग संपवू आपण आणि मंगळवारपासून
नवीन कॉस्टिंगचा टॉपिक सुरू करू मंगळवार बुधवार गुरुवार नंतर शुक्रवार शनिवार कसा ऍडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण बघू ठीक आहे. उद्या मात्र अजून आपण पहिला पीरियड किंवा दुसरा पीरियड जसा असेल त्या पद्धतीने घेऊ. लिंक पाठवेन. ओके बाय.